मित्रांनो, पहिला आपण जाऊ माझ्या मित्राची अरे बुलेट घेऊन येऊ. तुझे बुलेट काल सर्व्हिसिंगला दिली. माझा मित्र पाठीत बसलाय. तर आपण पहिला बुलेट घेऊन येऊया आणि नंतर जाऊया काम करायला. तर मित्रांनो, पाठच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल की मिरर नव्हते, पण आता मिरर लावलेत कारण उद्या आपल्याला लॉंग राईडला जायचं आहे. आणि आपली उद्याची लॉंग राईड म्हणजे खूपच मोठी लॉंग राईड असणार आहे. 500-550 किलोमीटर. एक नंबर. फुल ओल्ड बुलेट. आणि आता माझी चालू आहे मालवण राईडची तयारी. तर मी उद्या रात्री म्हणजे संडे मॉर्निंग एकदम 3:30-4 वाजता निघणार आहे. मी एकटा नाही जाते, माझा भाऊ पण आहे. तो त्याच्या RC 390वरती आणि मी माझ्या NS 200वरती. तर जाऊ, म्हणजे विचार नाही केला काय स्टिकरिंग करायची आहे. छोटीशी नॉर्मल सिम्पल थोडी अट्रॅक्टिव्ह दिसली पाहिजे गाडी, अशी बनवणार म्हणजे कशी. आणि परवाचा दिवस कधी येतो असं वाटतंय मला. आपल्या गाडीत तर पेट्रोल आहे भाई, साईडला लावूया. ओ भाई, बॉम्ब फोड़ दिया भाई ने. बहुत खतरनाक वाला बॉम्ब फोड़ेला आहे. ओ परत एकदा. एक नंबर आहे भाई. बुलेट फुल राजा आहे, राजावाली फिलिंग आहे बुलेट चालवताना. हो कान सुन झाला भाई. फुल कान सुन्न झाला होता ह्या फटाकडीने. एकदा आपण आता बुलेट चालू आहे थोड्या वेळासाठी. बॉम्ब फोडायला नाहीत मला, पण नॉर्मल चालू आहे. हो चल चल. ओ बुलेट राजा टना टे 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 टे. प्लेन. बॉम्ब फुटा. बॉम्ब. लेडीज घाबरली, सॉरी.
तर मित्रांनो फायनली गाडीचं स्टिकरिंग झाली जशा प्रकारे तुम्ही बघितलीत. आणि सगळ्याचे झाले 500 रुपये भावांनो. मला वाटलं कमी होतील काहीतरी, पण भाईने कमीच नाही केले. पण चांगली आहे, सिम्पल. आपला इंस्टाग्राम ID इथे. तर कसं वाटलं मित्रांनो तुम्ही सांगा.